काढला ना? अरे वा वा वा, क्या बात आहे. आता HD क्वालिटी दिसायला लागली. तिथे बघा, आपण कसा न्यू रेंटेड फ्लॅट घेतला आहे ना, तर न्यू फ्लॅटमध्ये आपल्याला न्यू TV हवं, बरोबर. तर हा TV आम्ही भाईंसाठी गिफ्ट केला आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही कधी मुंबईला असतो, तर कधी रत्नागिरीला, तर कधी कुठेतरी वेगळ्या ठिकाणी ब्लॉगिंग करतो, ठीक आहे. तर भाई कधी एकटे असतात आपल्याकडे, तर भाई तुम्हाला TV असा, ठीक आहे, हा छोटा TV घेतला आहे, चालेल तुम्हाला. आता तुमच्या समोरच अनबॉक्सिंग करतो. TVच्या कंपनी बघा कोणती आहे ही, VW. आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन काय देतो माहिती आहे काय, या TVचं प्राईस एकदम बोलतात ना अफोर्डेबल आहे, की जनरल पब्लिक कोणीही घेऊ शकतं असं प्राईस आहे. तुमच्या समोर अनबॉक्सिंग करतो बघा. आणि ही 43 इंचची TV आहे, बरोबर. अनबॉक्सिंग करा. हे आत्ताच उघडलं आहे, आत्ताच उघडलं आहे टोटल पूर्ण. तर आपण आपली पहिली TVचं दर्शन करूया. TV कशी आपली दिसते आपण बघूया. आता ती जड असेल. ते बाकी सर्व त्याच्यात सर्व थर्माकोल आहे, बरोबर. हे बघा आपली TV इथे आहे. आणि आपले इन्स्टॉलेशनवाले पण इकडे आहेत. ते इकडे पाठी उभे आहेत आपले इन्स्टॉलेशनवाले. आता ही TV तुम्हाला अगोदर दाखवतो बघा. आणि TVची प्राईस सांगू तुम्हाला काय असेल. TVची प्राईस इकडे ते TVची प्राईस काय असू शकते माहिती तुला अंदाजी? अंदाजे आपण आता 21,000 बोललो होतो ना. हाँ, हीच TV काजलच्या घरी घेतले 21,000 है ना. ये TV कितने का रहेगा? फक्त ब्रँड वेगळा आहे. ऐसा TV कितने का आता रहेगा? 20,000 कम से कम ना. ही मला 14,500 में पड़ा है. हाँ, तो सस्ता मिला ना. म्हणून ही TV दाखवूया आणि हे यूज करून पण दाखवूया, रिव्ह्यू दाखवूया ह्याचा कसा वेळ. आणि हे आता वरचं कवर काढा. 43 इंची TV ह्याच्या खाली आणि चांगल्या ब्रँडची एवढ्या स्वस्तात मिळत नाही. आणि ही बघा, ही कसली TV आहे, अँड्रॉइड TV, HD फ्रेमलेस आहे. आणि बाकी सर्व त्याच्यात जेवढे फीचर्स असतात ना, तेवढे सर्व फीचर्स आहेत त्याच्यात. प्राईस एकदम चांगली आहे ना. आणि स्मार्ट TV आहे. हां, स्मार्ट TV. तर हे फिटिंग करतील. आणि फिटिंग बरोबर हे आलं आहे ना. वॉल माउंट का किधर आहे इसका? वो बॉक्स में है क्या? बॉक्समध्ये अजून काय आहे का बघा भाई. हे तर सर्व थर्माकोल आहे. नाही याच्यात काय, ह्याच्यात काय नाही. त्याच्यातच ते ह्याच्यात, हां यालाच असेल. त्यात काय काय दिलं, एक रिमोट दिला त्यांनी, बरोबर. VW कंपनी. हां, त्यांचं ते कस्टमर कॉपीचं. आणि हे स्टँड आहे ना. आणि त्याच्यात पाठी वॉल माउंट आहे वाटतं. आणि आम्ही TV कुठे लावायची मग आपल्याला? तिथे लावायचे समोर लावायची इकडे. इथे बघा आपलं TV इन्स्टॉलेशन काम चालू आहे. आणि इथे वायफाय कनेक्शन चालू आहे. सर्व एकत्र येतात ना आम्ही कुठे पण. TV, वायफाय आणि केबल पण लावून घेतो आहे. एक सांगायचं राहिलं की आम्ही ह्याच्यात स्मार्ट TV आहे, इंटरनेट तर बघू शकतो, यूट्यूब बघू शकतो, गुगल करू शकतो. त्यासोबतच भाईला कसं असं इंटरनेट जमणार नाही, तर भाईसाठी आम्ही केबल सर्व्हिस लावतो. म्हणजे जे आपले जे नॉर्मल चॅनल जसे सोनी TV, स्टार प्लस, झी मराठी, सोनी, ते बघू शकतात. हां. आणि मला ते सांगायचं आहे की आपल्या यंग जनरेशनला येतं, पण ओल्ड जनरेशन असेल त्यांना TVमध्ये स्मार्ट TV घेता तुम्ही आणि ते यूट्यूब बघायला बोर होतं. ते कसं TV म्हणजे कसं लावलं बटन दाबलं लागलं पाहिजे पटकन. हां, तर आम्ही दोन्ही घेतोय. म्हणजे TV पण घेतो, केबल पण घेतोय आणि इंटरनेट पण घेतोय. आता काजल आपल्याला बेल वाजून दाखवणार आहे. 1 2 3 आजच लागली बेल. आजच बेल लावलेली आम्ही. बेल आमची तिकडे लावलेली आहे. मम्मी आता बघ कुठे. आणि भाई कसं बघा, तुम्हालाच बघायचं जास्त. कितना हाइट पे रखना है हे एवढं वरती नको काजल अजून. मम्मी आता समजा तू इकडे, आता इकडे सोफा सेटवर बसली असं समज, असं स्क्वॉट करून बस. नाही ते नाही, उभा राहून नाही बघणार मॅडम, इकडे सोफा सेटमध्ये बसणार ना. एवढी हाईट येईल ना. असं आपण इकडे सोफा सेट असणार ना. हाँ, ये बरोबर. ये बहुत ही नीचे है. ओमकार खूप खाली आहे. ओमकार कुठे वरती लावायचं? ओ तुम्ही बघा जरा. ओ खाली पिना मारायचा आहे ना.
हां मग ते केले मारा नंतर मी केला. आपली इंडियन फॅमिली कधी तू वरचं स्क्रीन कवर काढत नाही, पण आपण पहिल्या दिवशीच काढूया. हा, आधी केले मारा धूळ बसेल त्याच्यावर. हा काय? आता हे सिल्वर बटन आहे ना माझं, त्याला टीव्हीच्या वरती लावायचं आहे, म्हणजे सर्वांना टीव्ही बघता बघता सिल्वर बटन पण बघणार. हां, असं सिल्वर प्ले बटन आणि टी व्ही आपली चालू झाली आहे बघा एकदम व्यवस्थित टीव्ही एकदम मस्त चालू झाली. मस्त. आणि त्याच्यावरती बरोबर बसेल ते आहे ना. हा, वरती बरोबर बसेल. आणि त्याचा बॉक्स बिक्स सर्व असंच लावलं आहे. हां येलो तिकडे बघा आपलं यूट्यूबचं प्ले बटन लागला व्यवस्थित मधोमध. आणि हे आमचे एकदम जुने फोटो. ओळखा बघूया कोण आहे ही. हाँ मी कौन है ओळखा? वो वाला भी आप फोटो दिखाओ ना इसमें का, और एक है देखो, वो भी निकालो आप. अजूनपर्यंत मी ते उघडलं नव्हतं. ते ठेवून ठेवून बघू तोंडावर काय झाला ते. ते किती वर्ष झाले याला करून? भरपूर वर्ष झालं. भरपूर वर्ष झाली ना. हे बघ कसे दिसतात ते बघ. हे कसं झालं मग ताईच्या मी आणि ताईचा फोटो आहे हा. ताईच्या तोंडावर पण कसं झालं ते. हे झालं ना जरासं. ये आहे. मम्मी आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपण आतलं दाखवलं, बाहेरचं लाईटिंग नाही दाखवली होती ना. नाही दाखवली. आता समजा ही लाईट मी बंद करतोय, ही लाईट बंद केली बघा, ही लाईट बंद झाली बरोबर. हा. आणि त्यासोबतच ही लाईट पण बंद करतो मी. आपण जर करतो. त्याचा बटन इकडे आहे. ठीक आहे. आता समजा एक मिनिट भाई, हे बघा ही लाईट सर्व बंद केली ना, आता ते उजेड तरी किती आहे का? बाहेरचा उजेड बघा कसं एकदम छान वाटतंय. हा. असं पण राहू शकतो माणूस. आता ते खोका आहे म्हणून खोका पाडलीस ना हा. की लाईट येते बघ बरोबर. लाईट येते ते आपण कोणणार नाही ना. हां खिडक्या खोलले नाही करून. हां ते तसं असं इकडे वाटतं. तर लाईट लावूया आणि बाहेर बघा कसं वाटतं. इकडे बघा आपली टी व्ही नवीन सेटअप झाली आहे. आणि इकडे मी सांगतो बघा, इकडे क्लिअर दिसते ना गाजन. हां तिकडे टी व्ही पण घेतली आहे. हा आपला टी व्हीचा रिमोट आहे. परत मी याची डिटेल देतो. विजिओ वर्ल्ड हे नावाची टी व्ही घेतली आहे. 14,500ला मला ही पडली. आणि ही मला ॲमेझॉन बोलतात ना ॲमेझॉन चॉईसवरती पण दाखवली होती, म्हणून मी ही घेतली. आता हे महिनाभर वापरेल मी आणि महिन्याच्या नंतर मग तुम्हाला जेन्युइन रिव्ह्यू देईल. आता पहिला लावूया आपण, कालचाच व्हिडिओ प्ले करूया जरा. आता आपण पाहिलं ना आपला विक्रोलीचा कसा खाली झालेला दिसला, साफसफाई केली. आता तुम्हाला कसं वाटतंय? वाटतंय मोठं एकदम. तर आता आम्ही इथे बघा, हा रिमोट आपल्या इंटरनेट आणि टी व्हीचा आहे, स्मार्ट टी व्हीचा आहे. आणि हा रिमोट आपल्या कॅबलचा आहे. म्हणजे इकडे बघा आम्ही भाईला हा नाही देणार, हे वापरता येणार नाही. डायरेक्ट हा रिमोट देणार आणि म्हणजे टी व्ही कॅबल डायरेक्ट बघू शकतात. आता मी तुम्हाला टी व्ही चालू करून दाखवली असती, पण ह्याच्यात सेल आणायला लागेल म्हणून एखादं सेल लावले. तर अशा प्रकारे आम्ही भाईसाठी गिफ्ट घेतलं. भाई म्हणजे आम्ही पण बघू, पण आम्ही काय जास्त अशा टी व्ही बघत नाही. तर भाई तुम्हाला आवडलं? तर असं इंटरनेटच नाही, मी सर्वांना रिकमेंड करेल. मम्मी जेवढे ओल्ड जनरेशन आहेत ना, जर यंग जनरेशन बघतं त्यांना कॅबल लावून द्या. त्यांना टी व्ही चॅनल लावून द्या, जसं सोनी टी व्ही, मॅक्स टी व्ही, स्टार प्लस हे सर्व लावून द्या. कारण असं त्यांना जमत नाही. आणि कमेंट करून मला सुद्धा सांगा असे किती आपले व्ह्युअर्स आहेत ज्यांना हे स्मार्ट टी व्ही घेतात मुलं, पण त्यांना सर्च करता येत नाही है ना. आणि पैसे सेव्हिंग करायचे म्हणून महिन्याचे 300-400 रुपये वाचवायचे म्हणून कॅबल टी व्ही लावत नाही. पण टी व्ही म्हणजे टी व्ही असली पाहिजे. ती स्मार्ट टी व्ही आत्ता झाली आहे. इव्हन आम्ही पण समजा जेवायला सर्वांना चालवता आली पाहिजे. हां आता समजा एक सांगतो, आता जेवायला बसलो आपण, जेवायला बसल्यावर सर्च करत नाही बसणार, जे लागलं ते बघणार, त्याला म्हणतात टी व्ही. बरोबर कॉन्सेप्ट आहे ना. काजल पटलं तुला? आता आपल्याला कसं सर्च करायला वेळ लागतो आणि कंटाळा येतो, मग काय लाव. मग लास्टला लावून तारक मेहतात लावतो आपण. पण आता जर समजा आपण टी व्ही लावली की कोणताही चॅनल प्ले होतो. हां तर ह्या टी व्हीचा रिव्ह्यू हा का पेड प्रमोशन नाही आहे. ही टी व्ही आम्ही स्वतःहूनच घेतलेली आहे. ॲज अ रिव्ह्यू महिन्यानंतर तुम्हाला मी देऊ की चांगली आहे का नाही चांगली आहे, कशी चालते, व्यवस्थित चालते की नाही. आणि समजा आता आपण त्याला जर प्ले केला आता तर आवाज बिवाज तर एकदम व्यवस्थितच आहे. पुढचं दिसेल की आम्ही सामान कुठे आणून ठेवलं, काय घेतलंय ते. चला तर आता बघूया आपण सामान कुठे ठेवलंय. बरोबर आहे. हे आता आपण आपल्या फ्लॅटमध्ये एंट्री केली. बाई छान वाटलं चालली. अरे बघणाऱ्याला सांगा काय करता तुम्ही. असं छान आहे ना बघायला, असं पण बघायला. आणि त्याबरोबर वरती बघा इथे आपण यूट्यूबचं प्ले बटन लावलं आहे. आणि इथे हा माझा फोटो आहे
आणि ते ताईचा फोटो आम्ही फ्रेम बनवून ठेवली होती पण कधीच आम्ही लावला नाही ते लावली नाही, लावण्यासारखंच नव्हतं ना. कुठे असं जागाच नाही मिळाली लावायला. आणि ते बघा आता आम्ही फ्रेम काढून टाकतोय. हे फ्रेम कधीच कोण काढत नाही मम्मी, पण फ्रेम काढल्यावर अजून क्लिअरिटी दिसेल ना. जरा एक हाताने की टीव्ही पकडा तर मध्ये नको जाऊ मम्मी. कुठे पण गेलं बोलण्याला लागायचे मला काढायचं नाही, पण ते मजा कसं आहे ना तुम्हाला क्लिअर दिसणारच नाही. मी कितींदा बघितलं ना फ्रेश टीव्हीचे अजून काढलेले नाही. हा. हे काढा, किती बचत करणार मी, काय करणार. हे काढली तर मजा. आता कसं वाटतंय बघ, मस्त है ना, वाटतंय. मस्त वाटतंय ना. हा. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या टीव्हीचं उद्घाटन केलेलं आहे. पण आपल्या यूट्यूबवरती आमचा चॅनल बघा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. हां. आणि कसं आम्ही टी व्ही बघायला नसतो. आम्ही कधी इकडे आहे तर रत्नागिरीला आहे, तर कधी बदलापूरला आहे, तर कधी विरारला आहे. कुठे पण असतो आपण, कुठे पण असतो. नाही तर कधी ते मुंबईच्या बाहेर पण असतो. तर हा टी व्ही परमनंट आम्ही भाईसाठी घेतलेला आहे. काढल्यावर. काढला ना. अरे वा वा वा, क्या बात आहे. आता HD क्वालिटी दिसायला लागली. हां, ही शीट काढायचं म्हणतो मी. ही शीट माणसं काढतच नाही. हा. काय म्हणतात, धूल लागणार. वा वा वा, आता मस्त. आता मस्त. आता एकदम एकदम क्लिअर दिसायला लागलं. ते वरती काय लागलंय नावाच्या खाली बघ. नावाच्या खाली ते ही वायर अटॅक वाली. दिवाळ्यात दिसते. हां. इकडे बघा आम्ही आमचं आता डिनर एन्जॉय करतोय आणि डिनरसोबत आम्ही आमचा टी व्ही एन्जॉय करतोय. तर तो कोणता पिक्चर लागलाय मम्मी? मुन्नाबाई. मुन्नाबाई. आणि आमची मुन्नाबाई झोपली आहे बघा. ठीक आहे. तर असं आता या टी व्हीवरती टी व्ही सिरियल लागतील, टी व्ही पिक्चर लागतील, सर्व काय लागेल आणि सर्व भाई आता एन्जॉय करतील. भाई बरोबर दिसतंय. तरी त्यांना मी आता चेंज करायला लावलं आहे. हे नॉर्मल चॅनल आहे, मी HD चॅनलचा पॅकेज घेतला आहे मम्मी. तर उद्यापासून आपल्याला HD दिसायला लागेल, तर अजून क्वालिटी छान वाटेल. इकडे आपली दिलू आलेली आहे. आणि तुम्हाला पण आजचा ब्लॉग कसा वाटला, भाईचा गिफ्ट नवीन टी व्ही कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. प्लेटमध्ये नाही टाकत. दिलू आली का पाणी प्यायला? आमचे आणते पाणी. हे गरम आहे पाणी दिलू.